देशभरात उष्णतेनं हैराण होत असताना सर्वच जण पावसाची आतुरतेनं वाट पाहत आहेत. अशातच हवामान खात्यानं मान्सूनच्या संदर्भात दिलासादायक बातमी दिली आणि उष्णतेनं लाहीलाही झालेल्या राज्यातल्या नागरिकांना आनंदाची बातमी मिळाली आहे. ती म्हणजे राज्यात मान्सून दाखल होतोय. यंदा मान्सून महाराष्ट्रात काहीसा लवकरच दाखल होणार असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. नेहमीच्या तुलनेत यंदा उन्हाचे चटके काहीसे अधिकच जाणवत होते. त्यामुळे मनुष्य, प्राणी, पक्षी आणि धरतीही पावसाची आतुरतेनं वाट पाहत होती. या अगोदर बंगालचा उपसागर आणि अंदमान निकोबारमध्ये दाखल झालेला मान्सून केरळमध्येही 3 दिवस अगोदर दाखल झाला होता. मान्सूनचा पुढचा प्रवासही वेळेत सुरू असताना निर्माण झालेल्या चक्रीय स्थितीमुळे तब्बल 10 दिवस मान्सून कारवारमध्येच रेंगाळला होता. आता मान्सूनसाठीची पोषक स्थिती निर्माण झाल्यानं आज शुक्रवारी आणि उद्या शनिवारी मान्सून राज्यात दाखल होईल अशी शक्यता हवामान खात्याच्या वेधशाळेनं वर्तवली आहे. मान्सूनसाठीची पोषक स्थिती अरबी समुद्रात तयार झाली असून नैऋत्य मोसमी वाऱ्याचा वेग वाढलाय. समुद्रावरून येणारी आर्द्रता, ढगांची वाढलेली घनता लक्षात घेता मान्सून येत्या 48 तासात राज्यात सक्रिय होईल असं हवामान खात्याचं म्हणणं आहे. राज्यात मान्सूनपूर्व पावसाच्या सरी सुरू असून राजधानी पणजीसह डिचोली, सत्तरी, वाळपई, सांगे आणि काणकोण या तालुक्यातल्या अनेक गावात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. रात्रीत पावसाची सुरुवात झाल्यानं जनजीवनावर तितकासा परिणाम जाणवला नसला तरी काही ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाली होती. तसंच सखल भागांमध्ये पाणी साचलं होतं. अरबी समुद्रात रेंगाळणारा मान्सून आता हळूहळू पुढं सरकत असून लवकरच तो पुढच्या 48 तासात महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. बळीराजासह सध्या सर्वांनाच मान्सूनची प्रतीक्षा आहे. पण मान्सूनला राज्यात येण्यासाठी विलंब होत होता. आता अरबी समुद्रात उत्तरेच्या दिशेनं वारं वाहू लागल्यानं कोकण किनारपट्टीवर मान्सूनसाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे पुढच्या 2 दिवसात मान्सून महाराष्ट्राच्या वेशीवर दाखल होईल असा विश्वास हवामान विभागानं व्यक्त केलाय. गोमंतकसाठी संघवी राजवर्धन, गोवा.